कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरी सांगता हरीश नाईक. अंकोलात युवकांसाठी समर कॅम्प. अग्निवीर प्रशिक्षण 19 एप्रिल पासून सुरुवात. कारवार. युवकाला शारीरिक आणि मानसिक विकास लक्षात घेऊन भरत अकॅडमी तर्फे सलग 4थ्या वर्साक समर कॅम्प तसेच अग्निवीर प्रशिक्षण आयोजित केला. हे विशेष शिबिर 19 एप्रिल ते 27 एप्रिल दरम्यान 10 दिवस चलतले अशी माहिती माजी पॅरा कमांडो सुधीर नाईक हेमी दिली. आवरसा हिंगा कात्यायनी हायस्कूल मैदानाचेर जावच्या या शिबिरात 7 ते 30 वयोगटातल्या युवकांक सहभागी जावची संधी दिल्ली आसा. शिबिरात देशभक्ती, मार्चिंग, सलामी पद्धत तसेच आपत्कालीन परिस्थिती योग्य प्रकार हाताळची प्रशिक्षण दितले. त्याचप्रमाणे सेना नौदल, वायुदल, पोलीस विभाग आणि स्पर्धा परीक्षा खातीर तयारी करतल्याक लेखी शारीरिक चाचणी आणि मुलाखती संबंधी मार्गदर्शन करतले. जंगल कॅम्पिंग, ट्रेकिंग, वैद्यकीय सुरक्षा प्रशिक्षण, दिवस रात्र रूट मार्च अशा प्रत्यक्ष उपक्रमांचा समावेश असा. तसेच भुरग्यांमध्ये चित्रकला, क्रीडा, संगीत अशा गुणांक ओळखून त्यांना प्रोत्साहन दिवचे कार्यक्रम आयोजित केले असतात. कारवार आणि अंकोला वाठारातल्या जास्तीत जास्त भुरग्यांनी भाग घेऊन हेजो फायदो घेवचो अशें आवाहन सुधीर नाईक हेमी केला. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 0944806276 तसेच भरत अकॅडमी बेळगाव यूट्यूब चॅनलाचेर संपर्क करचो. पालकान आपले भुरग्याक अशा प्रशिक्षण शिबिरात धाडून तेमगेल्या भवितव्यासाठी पुढाकार घेवचो अशें अकॅडमीचे सदानंद नाईक हेमी आवाहन केला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ಗುಡ್ ಗೋ ಕಂಟಿನ್ಯೂ ಕಾಲ್ಸಿದೆ ಇರಬೇಕು. ಮೇಲೆ ತನಕ ಬರೀ ಇಂಪೋರ್ಟ್ ಆಗೋಂಗಿಲ್ಲ. ರೆಡಿ ಸ್ಟಾರ್ಟ್. ಕೌಂಟಿಂಗ್ 1 2 3 ಮೇಲೆ 4 ಕೌಂಟಿಂಗ್ 5 6 7 8 9 10 11 ऊपर 12 कंटिन्यू 12 कंटिन्यू 13 14 15 16 17 18 19 20 डाउन. वेरी गुड. घुटने को हाथ कट. तुमगेले स्वप्न आसा हॉटेल व्यवस्थापना क्षेत्रात करिअर करची तर तुमच्यासाठी असा एक उत्तम संधी जेस्टो अकॅडमी. तुमगेल्या यशस्वी करिअरची सुरुवात करा. गोव्यातलो जेस्टो कुलिनरी आणि हॉस्पिटॅलिटी अकॅडमी. 20 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आणि विश्वास हिंग उपलब्ध असा. 3 वर्षाचो ॲडव्हान्स डिप्लोमा, 1 वर्षाचो डिप्लोमा आणि 6 महिन्याचे सर्टिफिकेशन कोर्सेस. फूड प्रोडक्शन, बेकरी, फ्रंट ऑफिस, हाऊसकीपिंग आणि बारटेंडिंग सारख्या वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष प्रशिक्षण. शिका आणि कमया 100% नोकरी आणि उद्योगाचो प्रत्यक्ष अनुभव. मडगाव आणि डोनापावला हांगा सुसज्ज कॅम्पस. अधिक माहितीसाठी स्थिराचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. भारतीय जनता पक्ष कारवार नगर आणि ग्रामीण मंडळाची विशेष सभा. पात्र मतदाराक मतदारांतल्यान वंचित दवरचे ना. श्रीमती रुपाली नाईक. कारवार. पात्र मतदाराक मतदानांतल्यान वंचित दवरचे ना अशें प्रतिपादन भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी केले. भारतीय जनता पक्ष कारवार नगर मंडळ आणि ग्रामीण मंडळ हेमगेल वतीन आयोजित विशेष सभेत त्यांनी उलोवप केले. या सभेत BLA 2 संबंधित माहिती तसेच निवडणूक प्रक्रियेबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. या वेळार येवच्या निवडणुकीसाठी पक्ष संघटन मजबूत करच्या चर्चा झाली. कार्यकर्त्यांक सक्रिय सहभाग घेऊन पक्ष बळकट करचे आवाहन केले. या वेळार नगर मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर, ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुंडगी, जिल्हा उपाध्यक्ष संजय साळुंके, पदाधिकारी, कार्यकर्ते, निवडून आलेले प्रतिनिधी मोठ्या संख्येन हजर आशिल्ले.
मुंगळी गावातल्या घरची भाईत पडलं बिबटो. कारवार. होन्नावर तालुक्यातल्या गुणवंते हिंगा मुंगळी गावातल्या वासू ईश्वर नाईक हेमगेल्या घराच्या भाईत बिबटो पडिल्ली घटना घडली. सकाळी घरातल्या लोकांन उदकासाठी पंप सुरू केले तेन्ना भाईतल्यान उदक येते नाशिल्ल्यान तेमी भाईत वचून पळयले तेन्ना भाईत बिबटो पडिल्लो दृश्टी पडलो. घटनेची खबर मेळताच रान विभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळात दाखल जावन बिबट्याच्या सुरक्षित सुटकेसाठी बचाव कार्य सुरू केले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. अम्मीज बेकरीत खराब आणि बुरशी लागलेला केक विकतो प्रकार उघड. कारवार. हळयाळ तालुक्यात अम्मीज बेकरीत खराब आणि बुरशी लागलेला केक विकतो प्रकार घडलो. लग्न समारंभा खातीर केक विकत घेतलेल्या तरुणाक केक कापताना तो खराब असा हे लक्षात येताच तेमी बेकरी मुखार संताप व्यक्त केलो. घटनेची खबर कळताच नगरपालिका कर्मचाऱ्यान तपासणी केली. तपासणी दरम्यान काही केक खराब असल्याचे दिसून आले. संबंधित केक जप्त करून तपासणी खातीर धाडीर आसात. हाचे पहिले अशा प्रकारची तक्रार जाल्ली असून तरी बी सुधारणा न जाल्ल्यान नागरिकात नाराजी दिसून येता. या प्रकरणात बेकरीक 15,000 रुपयाचो दंड घातिल्लो असून दोषीचेर कठोर कारवाई करची मागणी जाती आसा. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान. निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.